पेक्षा सत्तेच्या बाहेर मी या विषयावर खूप कार्यक्रम केलेले आहेत. मी तत्वज्ञान तुम्हाला सांगणार नाही, मी अनुभव तुम्हाला सांगेन. तर आज तुमच्या समोर जो मी उभा आहे तो आयुष्यामध्ये जे माझे अनुभव आले त्या अनुभवांच्या शिदोरीवरती या ठिकाणी उभा आहे आणि ते अनुभव मी तुम्हाला सांगणार. माझ्या आयुष्यामध्ये मी नाही घडलेले आहे त्याच्यासाठी मी एक वेगळा कार्यक्रम खास करेल पाहिजे तर त्यावर 2 ते 3 तास लागतील आणि मला खाते तो कार्यक्रम एकही पार पाडणार नाही एवढा आहे सगळं. हे मला तुम्हाला सांगायचं सांगायचं आहे. शेवटी आपण सांगतो आयुष्यामध्ये माणसाचा जन्म एकच आहे, परत जन्म नाही आहे माणसाच्या आयुष्यामध्ये. आम्ही हिंदू धर्मामध्ये म्हणतो की 84 लक्ष ओलांडल्यानंतर मानवाचा पुनर्जन्म मानवाला जन्म मिळतो. तुम्ही 84 लक्ष म्हणजे एकही बघायला कोणी जात नाही. त्याचा अर्थ असा आहे की हा जन्म एकच आहे. हा जन्म जर एकच आहे तर मी पालक म्हणून माझ्या मुलाला जन्माला घालताना मला माझ्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराज किंवा भगतसिंग बनवायचं नाही हे लक्षात ठेवा. पण मला माझ्या मुलाला असं निर्माण करायचं आहे की हो की एक दिवस आज उद्या परवा कधी तो दिवस जेव्हा उजाडेल तेव्हा मला सांगणारा अभिमान असेल की हा माझा मुलगा आहे आणि या माझ्या मुलाने या समाजासाठी या देशासाठी या राष्ट्रासाठी काहीतरी केलं. खरा उद्देश मुलाला जन्माला घालण्याचा हाच आहे. काही करू शकत नाही हा न्यूनगंड प्रथम मी म्हणतो माझ्या मनाला. मी माझ्या मुलीचं नाव समृद्धी ठेवतो. समृद्धी कारण काय आपण जे बोलतो ते दुसऱ्याला करून दाखवलं आपल्याला आलं पाहिजे. हे वास्तव आहे. आपण पहिल्यांदा समजलं पाहिजे. पहिल्यांदा स्त्रियांनी समजलं पाहिजे मी एक स्त्री आहे ती एक स्त्री आहे. मला जसं स्त्री असल्याचा अभिमान आहे तसा त्या स्त्रीला देखील अभिमान आहे. पण त्याच्यामध्ये मी हे का करायचं हे खरं म्हणजे पहिल्यांदा हे प्रत्येक घराघरामध्ये झालं पाहिजे. तरच पालकांमध्ये खरे संस्कार आपल्याला दिसून येतील. तरच पालकांचं खरं प्रबोधन होताना आपल्याला दिसेल. हे लक्षात घ्या. तुम्हाला मी सांगतो आई या शब्दाचा अर्थ काय? आ म्हणजे आत्मा आणि म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वरचं मिळन म्हणजे आई. वास्तवाने आईच्या संस्कारामध्ये जबरदस्त शक्ती आहे. वास्तवाने आईच्या संस्कारामध्ये जबरदस्त ताकद आहे. 10 7 5 छत्रपती शिवरायांच्या उभ्या टाकल्या होत्या. काय करायचं कसं करायचं समजत नव्हतं. जिजाबाई म्हणाले हो शिवा तुला उभं राहायचंय तुला करायचंय तुला स्वराज्य घडवायचंय. तुला माहिती आहे तुझी रयत अन्यायाने पिटलेली आहे गुलामीने पिटलेली आहे. पण उठ उभा राहा भलेही मरण आलं तरी बेहतर. वास्तवाने बालपणाचं हे संस्काराचं बालपण छत्रपती शिवरायांना मिळालं. पण छत्रपती शिवरायांची आई जेव्हा गरोदर होती काय झालं त्यांच्या घरामध्ये त्यांच्या फॅमिलीमध्ये काय काय झालं विचार करा. शिवनेरी होती जिजामाता होती आणि त्या कालखंडामध्ये ती तिथे होती गरोदर असताना तिचे भाऊ बांधे याच्यामध्ये लढाई उठली होती. 2-3 जण शहीद गेले होते वारले होते शहीद झाले होते आणि अशा परिस्थितीमध्ये तिने शिवरायाला जन्म दिला आणि शिवरायांनी 44व्या वर्षी स्वराज्य घडवले. कसं शक्य झालं? आई वडिलांच्या पाठबळाशिवाय शक्य झालं. पाठीवरती शाबासकीची थाप देईल तुम्हाला नको एका नाही
दिलं नाही. आणि जर कोणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप दिली तर ते माझे वडील यशवंतराव देसाई आहे. मग तिथून मला लिहायची सवय झाली. ह्या मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी पुराव्याविषयी सांगतोय. लक्षात घ्या, मुलावर जर तुमचे संस्कार सक्षम असतील आणि तुमच्या संस्कारावरती विश्वास असेल, मोबाईल मध्ये काही असू द्या किंवा मुलगा कुठेही जाऊ द्या, जरी तो मुलगा चुकीच्या संगतीमध्ये समजा चुकून गेला असेल तरी देखील तो मुलगा बिघडणार नाही. ही खरी संस्काराची शक्ती असते, ही संस्काराची ताकद असते. पण ते आपल्याला काळजीपूर्वक देता आले पाहिजे, हेही खूप महत्वाचं आहे. संस्कार देत असताना संस्कार म्हणजे साधी आणि सोपी गोष्ट नाहीये. त्यासाठी तशा पद्धतीची वागणूक देखील घरामध्ये असावी लागते आई वडिलांची. नाही तर काय होतं, मी तुम्हाला अशा असंख्य गोष्टी सांगू शकतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.